मणिपूर नावाचे एक गाव होते. तिथे एक शेतकरी राहत होता. एक दिवस तो आपले शेत नांगरीत असताना नांगराचा फाळ तिथल्या वारुळावरून फिरला. वारुळ उद्ध्वस्त झाले. त्या वारुळात नागिणीची पिल्ले होती. ती मारली गेली. नागिण बाहेर गेली होती. येऊन पाहते तो मुले मेलेली. ती संतापली, चिडली आणि तिने शेतकऱ्याच्या साऱ्या कुटुंबाला दंश केला. सगळ्यांचा मृत्यू झाला. शेतकऱ्याची एक मुलगी मात्र सासरी गेली होती. नागिणीला हे समजले. ती त्या मुलीच्या घरी गेली, पण आतले दृश्य पाहून ती दारावरच थबकली. ती मुलगी पाटावर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करीत होती. तिने दुधाचा नैवेद्य दाखवला, नागाला नमस्कार केला आणि हात जोडून सुखी ठेव अशी प्रार्थना केली. ते पाहून नागिणीचे समाधान झाले आणि तिचा राग शांत झाला. तिच्या कुटुंबियांना तिने पुन्हा जिवंत केले. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा.